तर मित्रांनो, देवीच्या या त्रैवार्षिक मान उत्सवात खूप असे कार्यक्रम राबवले जातले आहेत, ज्यातून आपलं सांस्कृतिक व पारंपरिक वारसा ह्यो प्रदर्शित होता। कोकण गाव, आपली संस्कृती, इतिहास याची आवड तुमका यातून नक्की निर्माण होईल। पेंडूर गावचो देवीचो मान प्रसिद्ध असा, येवा तुम्ही मांडा कोकण आपलाच असा। तर मित्रांनो, आज देवीच्या मांडाचो दुसरो दिवस हा। तर आज दिंडी आणि काढतले आहेत। तर आपण पहिल्यांदा श्रींचा दर्शन घेऊन येऊया।
तर मित्रांनो, तुमका व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.